मूर्ख माणसांना लय मार्केट सुद्धा द्यायचं नाही. माळीत म्हणे 108च का, आम्ही 908 घालू, तुला रुतती का? कीर्तनकार कंबर का बांधतो, तो मुंडक बांधील, तुला करायचं काय? आणि हे कमी बुद्धीची माणसं पाया पडू शकतो. या 5-7 वर्षात कुठेतरी समाज एकत्र यायला लागलाय. काही धर्मशक्ती अशा झाल्यात का ते फक्त समाज फोडायचं काम करतात. त्यांना देव कळतो असं नाही. त्यांना फक्त एकत्र आता कुठून तरी लोक एकत्र बसायला लागलीत. आता हे 5-7 वर्षात माणसांमधले बरेचसे मतभेद गायब झालेत. आता लोक एकत्र बसायला लागली, कार्यक्रमांना एकत्र यायला लागली, एकमेकाच्या दुःखात सहभागी व्हायला लागली. मग कोणीतरी पिल्लू काढायचं. तुकारामाचा खून झाला ते आम्ही ठरवू ना. तुकाराम आमचा बाप आहे, तुझं कोण आहे? तुकाराम महाराज आमचा बाप आहे, ज्ञानेश्वर महाराज आमची आई आहे, आम्ही ठरवू ना.